नमस्कार, शेतकरी कृषी दर्शन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत। मित्रांनो, आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नवीन बातमी। मित्रांनो, कोकण मध्ये महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आहे। हवामान खात्याने पुन्हा एकदा दिला इशारा। अवकाळीच्या दणक्याने चिंता वाढली। 4 ते 5 दिवसापासून होत असलेल्या पावसाचे पिकाचे नुकसान झाले आहे। यामुळे कोकणात आंबा, मध्य महाराष्ट्रात ज्वारी, गहू, हरभरा या पिकावर कोड रोगांचा, कीड रोगांचा प्रादुर्भाव वाढीस लागला आहे। तर दक्षिण डाळिंब भाजीपाला पिकाचे नुकसान झाले आहे। अवकाळीच्या या दणक्यामुळे शेतकरी चिंतेत असून नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे करण्याची मागणी पुढे येत आहे। कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई परिसरात अवकाळी पावसाने चांगलेच नुकसान केले आहे। अनेक ठिकाणी आंबा पिकाचे मोठे नुकसान झाले आहे। काजू पिकालाही फटका बसला। दिवसभर असलेल्या ढगाळ वातावरणामुळे बागायतदारांमध्ये चिंतेचे वातावरण आहे। शुक्रवारी सायंकाळी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यातील अनेक भागात पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या। शनिवारी सकाळपर्यंत काही भागात रिमझिम पाऊस सुरू असल्याने शेतकऱ्यांमध्ये धास्ती होती। आता मध्य महाराष्ट्रात तुरळक सरी। पुणे, नगर, नाशिक, सातारा, कोल्हापूर, खान्देशातील जळगाव भागात शुक्रवारी रात्री तुरळक सरी पडल्या। पुण्यामध्ये शनिवारी सकाळीपर्यंत 19.3 पाषाण, 19.2 तर लोहगा येथे 19.5 मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे। 19.5 मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद झाली आहे। मध्य महाराष्ट्रातील अनेक भागात सकाळपासून ढगाळ वातावरण होते। दुपारनंतर काही अंश ढगाळ वातावरण निवळून ऊन पडल्याचे चित्र। झालेल्या पावसामुळे आंबेगाव, जिन्नरखेड, नाशिक नगर या भागात चांगलेच नुकसान झाले आहे। खान्देशातील सायंकाळी साक्री, धुळे, नंदुरबार, नवापूर, तरोदा, शहादा तालुक्यात मध्यम ते जोरदार पाऊस झाला। साक्री तालुक्यात 24 तासात 60 मिलीमीटर पाऊस झाला आहे। नवादो तळोदा भागात 30 मिलीमीटर पाऊस पडला। जळगाव जिल्ह्यात कुठेही जोरदार पाऊस झाला नाही, पण जळगाव भागात धरण पारोळा, इंदोर भागात तुरळक पाऊस पडला। शनिवारी सकाळी देखील जळगाव, धुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस पडला। ढगाळ वातावरणामुळे केळी काढणी, ऊसतोड, फवारणीची कामे ठप्प होती। मराठवाड्यात, विदर्भात कोरडे वातावरण। मराठवाडा व विदर्भाच्या काही भागात तुरळक ठिकाणी हजेरी लावल्यानंतर आता या भागात हवामान काहीसं कोरडे झाले आहे। अधूनमधून ढगाळ हवामान होत असले तरी पाऊस पडण्यासारखी स्थिती नसल्याने शेतकरी आपल्या आपल्या कामात गुंतले आहे। अनेक ठिकाणी तुरीच्या काढणीला व मळणीच्या कामाला वेग आला आहे। मात्र 2 दिवसापूर्वी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्याचे काही प्रमाणात नुकसान झाले आहे। त्यातच अचानक होत असलेल्या पावसामुळे पिकाचे नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांना चांगली सतावत आहे। तर मित्रांनो, कोकण मध्य महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता। हवामान खात्याने पुन्हा एकदा दिला इशारा। गेल्या 7 ते 8 दिवसापासून अरबी समुद्रात तयार झालेल्या चक्रीय वाऱ्याचा प्रभाव कमी झाला आहे। यामुळे राज्यात ढगाळ वातावरण निवळू लागले आहे। मराठवाड्यात, विदर्भात काही अंश ऊन पडत असले तरी मध्य महाराष्ट्रात व कोकणात अशांत ढगाळ व अधूनमधून ऊन पडत असल्याची स्थिती आहे। आज तारीख रविवार। कोकणातील ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा भागात काही प्रमाणात ढगाळ हवामान राहणार आहे। तर तुरळक ठिकाणी पावसाचा शिडका होईल व सोमवारपासून संपूर्ण राज्यात हवामान कोरडे राहणार असून काही प्रमाणात थंडी वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे। तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण सोमवारपासून संपूर्ण राज्यात हवामान कोरडे राहणार असून काही प्रमाणात थंडी वाढणार असल्याचा अंदाज हवामानाचे अंदाज आहे। मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा। जय हिंद, जय महाराष्ट्र।